हे नुसतं जळतंय, ते उडत नाहीये त्यातनं. आगीवर थोडीशी काठी मार. काठी कुठे गेली इकडची? अरे हे टाका ना काहीतरी जळायला, उडायला पाहिजे त्यातनं. काठी घे आणि मार त्याच्यावर. मस्त आलाय ना. होळी म्हणजे होळी. हा हो, तेच म्हटलं, होळी लावली नाही मी कधी, पण नारळ खातो त्यातले. होळीचं खोबरं खाणार, नारळ आहे खाणार आहे. हो भेटला इथे. पाऊस पडतोय काय? सोलला ना पाऊस पडतोय. नाही रे, एवढं नाही पडत, मधून मधून थेंब पडत असतो. दगडावर खोबरं बघ, त्याच्या अक्का टाकल्यानंतर खा. अख्खा टाकू काय? अख्खा फुटेल ना त्यात तो. ते टाकलं ते ज्याच्यामुळे उडायचं ते. सगळं झालं? आईला संपवलं पण. पुढे टाक ना. बस झाला, इथे जायला तो बरं. काठीने ढकलायला पाहिजे पुढे, नाही तर तू. झालं, विजलं. संपलं. हा चला ठीक आहे, माझं काम झालं तेवढं. आल्या ठिणग्या बऱ्यापैकी.